नमस्कार। यहाँ पे सभी बच्चों का इस लाइव लेक्चर में हार्दिक हार्दिक स्वागत है। टुडे इन दिस लेक्चर वी शैल solve the theorems based on the algebra of sequences. In the last lecture we have studied two different theorems. Actually, before starting the actual proof of that theorem, we shall discuss the concept regarding the algebra. Algebra of sequences का मतलब क्या होता है इससे this. In this section we shall study the algebra of sequences. In that algebra we shall discuss, or we know that algebra means the operations, addition operation, subtraction operation, multiplication operation, division operations. इस ऑपरेशंस को हम अलजेब्रा बोलते हैं। जैसे नंबर की एडिशन होती है, जैसे ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन का एडिशन, डिवीजन, सब्ट्रैक्शन होते हैं, वैसे सीक्वेंसेस के लिए भी अलजेब्रा होता है। सीक्वेंसेस के लिए भी कंडीशंस होते हैं, एडिशन, सब्ट्रैक्शन, मल्टीप्लिकेशन, डिवीजन के कंडीशंस होते हैं। तो वो कौन से कंडीशंस होते हैं, वहां पे कुछ थ्योरम्स है। दिस इज द डेफिनेशन फॉर द अलजेब्रा। लेट द सीक्वेंसेस an and bn are let sequences an and bn are two sequences having a nth term an and bn respectively. Then an plus bn, comma an minus bn, comma an into bn, comma an divided by bn are called sum, difference, product, division of sequences, and these processes are called as the algebra of sequences. Say this. आता यामध्ये आपण दोन थेरम काल प्रूव्ह केलेले आहेत. दिस इज अ फर्स्ट थेरम वी हॅव ऑल्सो प्रूव्ड. दिस इज अ सेकंड थेरम ऑल्सो वी हॅव प्रूव्ड. दिस फर्स्ट थेरम इज कॉल्ड एज अ समेशन थेरम, एडिशन थेरम ऑफ algebra of sequences. This is the subtraction theorem of algebra of sequences. ये दो थेरम हमने अच्छी तरह से कल के लेक्चर में डिफाइन किए, स्टडी किया है। तो अभी हम थर्ड थ्योरम एंड फोर्थ थ्योरम ये आज के लेक्चर में प्रूव करने वाले हैं। दीज आर द स्टेप्स। क्या है थ्योरम की स्टेटमेंट, एक बार मैं रिवाइज करता हूं। इफ an and bn are the two sequences such that limit of an is a, limit of bn is b, अगर an सीक्वेंस का लिमिट ये है, bn सीक्वेंस का लिमिट अगर b है, देन वी हैव टू प्रूव दैट limit n tends to infinity an plus bn which is equals to limit n tends to infinity an plus limit n tends to infinity bn which is equals to a plus b। यानी कि an का लिमिट ये होता है, bn का लिमिट b होता है। अगर आप दोनों सीक्वेंस मिला के उसका सेपरेट लिमिट निकालते हैं तो वो भी a प्लस b ही आता है। यही हमने ये फर्स्ट थ्योरम में प्रूव किया है। सेकंड थ्योरम इज फॉर सेम सब्ट्रैक्शन थ्योरम, लिमिट n टेंस टू इन्फिनिटी an माइनस bn विच इज इक्वल्स टू लिमिट n टेंस टू इन्फिनिटी an माइनस लिमिट n टेंस टू इन्फिनिटी bn विच इज इक्वल्स टू a माइनस b। चलो गिवन प्रूफ, given that sequence an plus sequence bn be the two sequences such that limit n tends to infinity an is equals to a, limit n tends to infinity bn is equals to b. Okay, so we can write this theorem according to the definition, and we have to prove that an plus bn minus a plus b which is less than epsilon. कारण आपल्याला काय प्रूव्ह करायचे, an प्लस bn चे लिमिट a प्लस b दाखवायचं, म्हणजे या दोघातला फंक्शन आणि लिमिट f ऑफ x चं लिमिट जर l दाखवायचं झालं तर f ऑफ x आणि l मधला जो डिफरन्स आहे तो लेस दॅन इप्सिलॉन दाखवावा लागेल। ओके, दिस इज द कन्सेप्ट। त्याच्यानुसार आपण प्रूव्ह केला। हा सेम सेकंड थेरम सबट्रॅक्शनचा प्रूव्ह केलेला आहे। ओके, नाउ वी शॅल स्टार्ट द थर्ड थेरम ऑफ मल्टिप्लिकेशन, थेरम नंबर 3। Theorem number 3. If write down the statement of the theorem,
काळे सायली, निर्मोही देशमुख, जगदाळे एवढं लेट नाही यायचं. इफ सिक्वेन्स एन अँड सिक्वेन्स बीएन बी टू सिक्वेन्सेस such that limit n tends to infinity an is equals to a, comma limit n tends to infinity bn is equals to b, then prove that limit n tends to infinity an इंटू बी एन, ये देखो प्रोडक्ट है, इसकी वैल्यू लिमिट n टेंस टू इंफिनिटी an इंटू लिमिट n टेंस टू इंफिनिटी bn which is equals to a इंटू b. ये आपको प्रूव करना है, विच इज इक्वल्स टू ए इंटू बी. ओके, तर अशा पद्धतीने हे लिमिट आपलं प्रूव्ह होतं. या पद्धतीने आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. तर ठीक आहे, या ठिकाणी हे प्रूफला सुरुवात करू. प्रूफला सुरुवात करत असताना कालच्यासारखं डायरेक्ट आता या दोन लिमिटला घेऊन एप्सिलॉनच्या स्वरूपात लिहायची गरज नाही, लिहू नये. कारण तसं लिहिलं तर तुम्हाला सॉल्व करायला अवघड जाईल, तसं सोल्युशनला तुम्हाला अवघड होईल. त्यामुळं तुम्ही सुरुवातीला काय करणार आहात, ए एन इंटू बी एनचं लिमिट ए मायनस बी ए इंटू बी दाखवायचं. म्हणजे या दोघातला डिफरन्स काढा. या दोघातला डिफरन्स कसा काढायचा, या दोघातल्या डिफरन्सची व्हॅल्यू कशी कॅल्क्युलेट करायची हे आपण इथं पाहू. तर ठीक आहे, प्रूफ we shall discuss the proof. Given that the two sequences, यहाँ पे दो सीक्वेंसेस है, सीक्वेंस an and sequence bn, both are having a limit, are convergent. लिमिट है यानी कि कॉन्वर्जेंट है. अगर सीक्वेंस कॉन्वर्जेंट होते हैं तो वो कैसे होते हैं, बाउंडेड होते हैं. वी हैव सीन वन थ्योरम, एवरी कॉन्वर्जेंट सीक्वेंस इज अ बाउंडेड. सो दीज कॉन्वर्जेंट, देयरफॉर they are bounded. अगर सीक्वेंस बाउंडेड होते हैं तो we can say that there exists upper bound also, lower bound also. Therefore खाली का मग there exists a real number k स्मॉल के अँड कॅपिटल के. दोन असल्यामुळं दोन बाउंडेडला अप्पर बॉन्ड लोअर बॉन्डसाठी बाउंडेडची डेफिनेशन वापरली. देअर एक्झिस्ट अ रियल नंबर स्मॉल के अँड कॅपिटल के सच दॅट mod of an which is less than समजा small k for all n and mod of bn
which is less than or equals to capital K for all n. परत एकदा इथपर्यंतचा सांगतो. अगर दो सीक्वेंसेस कॉन्वर्जेंट होते हैं तो वो बाउंडेड होते हैं. And according to the definition of a bounded, we can write a sequence Fn is said to be bounded, then there exists a positive integer such that mod of Fn is less than m. Capital M is the positive integer. त्या पद्धतीने इथं बाउंडेडची कंडिशन वापरली. दोन सिक्वेन्स असल्यामुळं दोघांचे बॉन्ड स्मॉल के कॅपिटल के घेतले. नाव वी शॅल डिस्कस. नाव वी हॅव टू टेक. आता काय करायचं पहा, सिक्वेन्स लिमिट an इंटू bn दाखवायचं. म्हणून मॉड्युलसच्या व्हॅल्यू घ्या. मॉड ऑफ an इंटू bn यांचं लिमिट किती दाखवायचं आहे, a इंटू b लिमिट दाखवायचं आहे. म्हणजे या मॉड्युलसची व्हॅल्यू वी हॅव टू शो दॅट द व्हॅल्यू ऑफ धिस मॉड्युलस इज लेस दॅन 0. मॉड्युलसची व्हॅल्यू किती दाखवायचा, लेस दॅन 0. सॉरी, लेस दॅन इप्सिलॉन. 0 नाही आहे, सॉरी. वी हॅव टू शो दॅट अकॉर्डिंग टू द एक्झिस्टन्स ऑफ अ लिमिट or converse of existence of a limit, we have to show that limit of this product of sequences an and bn, we have to show that its limit is a into b. That means we have to show the value of this modulus is less than epsilon. वैष्णवी कोंपले मध्येच यायचं नाही कधीही. अनिता झडके, परेश सिसोदिया, रेग्युलर सर्व लेक्चर करायचे सुरुवातीपासून, मध्येच येतात तुम्ही. विच इज इक्वल्स टू काय करू आता याच्यामध्ये, एक टर्म ॲडिशन आणि एक टर्म सबट्रॅक्शन करू. an इंटू बी, an इंटू bn मायनस an इंटू बी प्लस an इंटू बी मायनस a इंटू बी. काय केलं लक्षात आलं का रे स्टुडंट्स या स्टेपला? वी हॅव टू शो दॅट दिस मॉड्युलस व्हॅल्यू इज लेस दॅन इप्सिलॉन. आता याची इक्विव्हॅलंट व्हॅल्यू ठेवली आणि इक्विव्हॅलंट व्हॅल्यूमध्ये काय केलं, तिकडं an इंटू बी ॲडिशन आणि सबट्रॅक्शन केला. ॲड केला आणि सबट्रॅक्ट केला. सबट्रॅक्ट आणि ॲडिशन सेम टर्म ॲडिशन आणि सबट्रॅक्शन करता येते. कॅल्क्युलेशन पर्पजसाठी आपण केलं. आता पहिल्या टर्ममधनं an कॉमन काढा. an इन अ ब्रॅकेट bn मायनस बी प्लस b इन अ ब्रॅकेट an मायनस a ओके. आता या ठिकाणी परत सेपरेट करू. सेपरेट करत असताना विच इज इक्वल्स टू, आता परत एक कॉमन निघतो पहा. काय कॉमन निघतो, an मायनस bn, an मायनस बी. इथं काय राहतं पहा, b मायनस an मायनस ए. इथं काय राहिला, bn मायनस बी. ठीक आहे. आता परत काही कॉमन निघणार नाहीये. ॲडिशन मध्ये प्रॉपर्टी वापरा. जर मॉड ऑफ a प्लस बी असेल दॅट कॅन बी रिटर्न ॲज विच इज लेस दॅन ऑर इक्वल्स टू मॉड a प्लस मॉड b. वी हॅव टू यूज दॅट प्रॉपर्टी मॉड ऑफ a प्लस बी. इथं दोन मॉड्युलसमध्ये प्लस आहे. देन वी कॅन राईट दिस सेपरेशन विच इज लेस दॅन ऑर इक्वल्स टू मॉड ऑफ an इन अ ब्रॅकेट bn मायनस बी प्लस मॉड ऑफ b इंटू an माइनस a. b इंटू an माइनस a. इस तरह से मॉड्यूलस निकाल सकते हैं. ओके, सेपरेशन हो गया. सो वी गेट. परत आता यामध्ये दोघांमध्ये प्रोडक्ट आहे. प्रोडक्टमध्ये सेपरेशन मॉड्युलस होतं. म्हणजे मॉड ऑफ x इंटू y असेल, we can write mod x plus mod y. पॉझिटिव्ह x and y जर पॉझिटिव्ह असतील then we can इक्वल येते, त्याची व्हॅल्यू इक्वल येते. therefore we can write mod of an into bn minus ab
which is less than or equals to mod of an into bn minus b plus mod of b into an minus a. ओके, आता an ची व्हॅल्यू, मॉड ऑफ an ची व्हॅल्यू लेस दॅन k, स्मॉल k है, म्हणून ते ठेवा. Therefore we can write this as which is less than or equals to small k into mod of bn minus b प्लस या ठिकाणी मॉड बी ची व्हॅल्यू ॲज इट इज, त्याची काही कन्सिडर केलेली नाही, मॉड ऑफ an मायनस ए. दिस इज द व्हॅल्यू ऑफ an इंटू bn मायनस ए बी. याला इक्वेशन आपण कन्सिडर करू 1. आता पहा, an इंटू bn मायनस ए बी ची व्हॅल्यू लेस दॅन इप्सिलॉन दाखवायची आहे, म्हणजे वी हॅव टू ॲडजस्ट करना है, आपको एडजस्ट करना है. an मायनस ए ची व्हॅल्यू अशा ॲडजस्ट करा की इथं इप्सिलॉन बाय 2 राहील आणि इथं इप्सिलॉन बाय 2 राहील, इप्सिलॉन बाय 2 राहील, इप्सिलॉन बाय 2 राहील, अशा पद्धतीनं व्हॅल्यू ॲडजस्ट करा. ठीक आहे. सो वी कॅन राईट हिअर given that, now this is equation number 1, given that limit x n tends to infinity, an is equals to a, and limit n tends to infinity, bn is equals to b, then use according to the definition of the limit for given epsilon greater than 0. Therefore, by the definition for given epsilon greater than 0, there exist positive integers m1 and m2 such that, कसं घ्यायचं पहा, mod of an minus a, mod of an minus a, पहा आता an minus a, हे an minus a च्या जागी इथं असं ठेवायचं की हे टर्म कॅन्सल व्हायला पाहिजे. आणि ही टर्म कॅन्सल होत असताना, ही जर तुम्हाला टर्म कॅन्सल व्हायची असेल तर कशा पद्धतीनं ठेवता येतं पहा. तुम्हाला मी बाजूला सॉल्व करून दाखवतो. विच इज लेस दॅन, याला कसं आहे, an मायनस ए ची व्हॅल्यू अशी ठेवा की इथं इप्सिलॉन बाय 2 यायला पाहिजे, मॉड बी पण कॅन्सल व्हायला पाहिजे आणि ही टर्म पण कॅन्सल व्हायला पाहिजे. म्हणजेच याचा अर्थ इप्सिलॉन बाय 2 अपॉन मॉड बी प्लस 1 लेस दॅन ऑर इक्वल्स टू 2 नाही, लेस दॅन. ओके, सपोज दिस इज इक्वेशन नंबर 2. इक्वेशन नंबर 2, तर यालाच आपण असं लिहिता येतं इक्वेशन नंबर 2, इप्सिलॉन बाय 2 बी मॉड बी प्लस 1. ठीक आहे. मग आता ही व्हॅल्यू आली लेस दॅन, याला मी लेस दॅन करतो. हे मॉड बी प्लस 1 येतं, bn ची व्हॅल्यू मॉड बी प्लस 1. ठीक आहे, असेल, मी तुम्हाला समजून सांगतो ते का तर आता इथं जर ठेवलं, इथं जर an मायनस ए ची व्हॅल्यू ठेवली इप्सिलॉन बाय 2 अपॉन बी प्लस इप्सिलॉन बाय 2 म्हणजे डिनॉमिनेटर जास्त होतो, म्हणजेच ह्याच्यापेक्षा ही लेस व्हॅल्यू असते, म्हणून वी कॅन राईट धिस व्हॅल्यू. ठीक आहे. सो वी कॅन राईट धिस ॲज फॉर, इथल्या n इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल्स टू m1, हे महत्वाचं आहे. अँड आता दुसरा घ्या, मॉड ऑफ bn मायनस बी विच इज लेस दॅन
इप्सिलॉन बाय 2 अपॉन के स्मॉल के. का घेतलं तर ते के के कॅन्सल होतं. याला नंबर 3 द्या. फॉर ऑल n इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल्स टू m2. नाउ टेक small m is equals to maximum of m1 comma m2. ओके. नाउ हा जो इक्वेशन 3 आणि इक्वेशन 2 आहे त्याला आपल्याला 1 मध्ये ठेवायचं. पुट 2 and 3 in 1. काय मिळेल मग आपल्याला? therefore mod of an into bn minus a into b which is less than के के कॅन्सल होतं. के इंटू an मायनस bn मायनस b ची व्हॅल्यू ही आहे पहा. हो का, इथं के आयज इट इज bn मायनस b ची व्हॅल्यू आणि an मायनस a ची व्हॅल्यू. an मायनस a ची व्हॅल्यू हे ठेवा इथं आणि bn मायनस b ची व्हॅल्यू हे ठेवा. ठीक आहे. an मायनस a ची व्हॅल्यू आणि bn मायनस b ची व्हॅल्यू ठेवा. म्हणजे काय येतं पहा. धिस कॅन बी रिटन ॲज सो वी कॅन राईट के इंटू इप्सिलॉन बाय 2 अपॉन के प्लस mod b as it is epsilon by 2 upon mod of b plus 1. ओके. तर हे लेस दॅन इप्सिलॉन होतं. म्हणजेच दिस इज अ मॉड ऑफ an इंटू bn मायनस ab विच इज लेस दॅन इप्सिलॉन बाय 2 प्लस इप्सिलॉन बाय 2. आता तुम्हाला वाटेल इथं कॅन्सल कसं होतं. मॉड विन मॉड बी कॅन्सल होत नाही, पण त्याची व्हॅल्यू लेस दॅन इप्सिलॉन असते. त्याची व्हॅल्यू काय असते? लेस दॅन इप्सिलॉन असते. ठीक आहे. सो वी कॅन टेक धिस ॲज अ इप्सिलॉन. therefore mod of an into bn minus ab which is less than epsilon. This shows that therefore limit n tends to infinity an into bn which is equals to limit n tends to infinity an into limit n tends to infinity bn which is equals to a into b and hence proved. अशा पद्धतीने हा थेरम इथं प्रूव्ह होतो. ही कंडिशन आहे. ही कंडिशन आहे पहा. ही कंडिशन an इंटू ए bn इंटू b ची व्हॅल्यू रिप्लेस करण्याची कंडिशन आहे. इथं लक्षात ठेवा. अशा पद्धतीने हे तुम्हाला प्रूव्ह करायचे आहे. चला ठीक आहे. वी शॅल डिस्कस, वी शॅल राईट द लास्ट थेरम. Theorem number 4. Statement of the theorem 4 is if sequence an comma sequence bn be two sequences such that limit n tends to infinity an is equals to a, limit n tends to infinity bn is equals to b, then prove that limit n tends to infinity an divided by bn which is equals to a divided by b. म्हणजे हा डिव्हिजनचा क्वोशंटचा थेरम तुम्हाला प्रूव्ह करायचे. हा क्वोशंटचा थेरम सेम पद्धतीने प्रूव्ह करू. ठीक आहे. आता हे प्रूफ सुरुवातीला लिहू. प्रूफ. आता याचा प्रूफ कसं घेणार? सेम we have to consider as like a previous theorem. अगोदरच्या थेरम सारखाच प्रूव्ह करायचे. an and bn are two sequences such that
see this. Here let an and bn are two sequences which are converges to the points A and B respectively. Converges A and B respectively. हे दोन सिक्वेन्सेस आहेत, कुठं कॉन्वर्ज होतात? ए आणि बी या पॉइंटला कॉन्वर्जंट होतात. ठीक आहे. तर आता काय करायचं पहा, तुम्हाला मी सांगतो. याचं प्रूफ लक्षात ठेवा. काय प्रूव्ह करायचे? वी हॅव टू शो दॅट. काय प्रूव्ह करायचे? ॲक्च्युअली इथं तुम्हाला प्रूव्ह करायचे ए एन डिवाइड बाय बी एनचं लिमिट ए डिवाइड बाय बी दाखवायचं. म्हणजेच तुम्हाला ॲक्च्युअली प्रूव्ह काय करायचं होतं की मॉड ऑफ ए एन डिवाइड बाय बी एन मायनस ए डिवाइड बाय बी लेस दॅन इप्सिलॉन दाखवलं की हे प्रूव्ह होतं. से दिस ए एन अपॉन बी एनचं डिव्हिजनचं लिमिट ए अपॉन बी येतं दाखवायचं. म्हणजेच ए एन मॉड ऑफ ए एन डिवाइड बाय बी मायनस ए डिवाइड बाय बी विच इज लेस दॅन इप्सिलॉन दाखवायचं. आणि हे दाखवलं की समजायचं लिमिट एक्झिस्ट होतं. ठीक आहे. या प्रोसेसमध्ये जावा मग. देअरफॉर वी कॅन राईट नाव डायरेक्ट घेऊ. आता नाव वी शॅल टेक वन बाय वन मॉड ऑफ ए एन डिवाइड बाय बी एन मायनस ए डिवाइड बाय बी. मी इथं फॉर्म्युला वापरत नाही, लिमिटच्या व्हॅल्यू आत्ताच ठेवत नाही, कारण जसं कॅन्सल करून इप्सिलॉन आलं पाहिजे रिझल्ट, अशा पद्धतीनं लिमिटच्या इप्सिलॉनमधल्या व्हॅल्यू घ्यायचं. विच इज इक्वल्स टू, यालाच कसं लिहिता येतं? तिरकस गुणाकार करा. ए एन इंटू बी, एलसीएम काढा. Cross multiplication, there is a subtraction in between an upon bn minus a upon b, so take cross multiplication. An into b minus bn into a divide by bn into b, which is equals to mod of an into b minus ab प्लस ए बी मायनस बी एन इंटू ए. काय केलं रे स्टुडंट्स? आन्सर द्या बरं. मी या स्टेपला काय केलं? पहिल्या स्टेपला एलसीएम काढला. अगोदरच्या प्रॉब्लेममध्ये बी एन इंटू बी ए ॲड केलं होतं, इथं तसं नाही, ए बी ॲड केलं, कारण ए एन बी एन ऑलरेडी टर्म आहेत. अगोदरच्या प्रॉब्लेममध्ये ए एन बी एन टर्म नव्हत्या, म्हणून इथं ए बी फक्त ॲडिशन आणि सबट्रॅक्शन केलं. बी एन इंटू बी. ओके. तर कॉमन काढा. आता कॉमन काढल्यानंतर कसं येईल पहा. दॅट कॅन बी रिटन एज मॉड ऑफ, काय कॉमन निघतं रे पहिल्या टर्म मधनं? मॉड ऑफ बी कॉमन काढा. बी इन ब्रॅकेट, हां ओके, ऋतुजा देशमुख, दिगंबर, पृथ्वीराज जाधव, हरीश खान, प्रीती खराडे, अनिकेत झडके, बाकीचे इतर रेग्युलर नाहीत वाटतं मला, बाकीच्यांना झोप लागली. मायनस ए प्लस, इथं काय कॉमन काढावं लागेल रे? ए कॉमन काढा. बी मायनस बी एन डिवाइड बाय बी एन इंटू बी. चला, जर एडिशन असेल, ये देखो यहाँ पे अगर एडिशन होता है ए प्लस बी तो उसको हम इस तरह से लिख सकते हैं, मॉड ए प्लस मॉड बी. तो इसको हम सेपरेट फॉर्म में लिखते हैं. देयरफॉर वी कैन राइट दिस एज मॉड ऑफ ए एन डिवाइड बाय बी एन माइनस ए डिवाइड बाय बी विच इज लेस दॅन ऑर इक्वल्स टू मॉड ऑफ, आता काय येतं पहा, बी इंटू ए एन
मायनस ए डिवाइड बाय, ठीक आहे, अगोदर डिव्हिजन मध्ये सेपरेट करून घेऊ. 1 मिनिट, काय पाहू द्या मला एकदा. पाठीमागची स्टेप पाहू द्या मला काय तो. हा, अगोदर डिव्हिजन मध्ये सेपरेट करा. डिव्हिजन मध्ये सेपरेट केल्यानंतर बी येतो, इथं ए येतो, आणि मग सेपरेट न्यूमरेटर मध्ये करू. डिव्हिजनला इक्वलच असतं, त्यामुळं सेपरेट करा. ओके, ए प्लस बीचं सेपरेशन करा. कॉमन डिनॉमिनेटर ॲज इट इज ठेवा, त्यांना पण डिव्हिजन सेपरेट द्या. सो वी कॅन राईट धिस ॲज लेस दॅन ऑर इक्वल्स टू, याला आपल्याला लिहिता येतं मॉड ऑफ बी इंटू ए एन मायनस ए प्लस ए इंटू बी एन मायनस बी डिवाइड बाय mod of b into bn किंवा bn into b. So we can write this as an upon bn minus a divided by b, which is less than or equals to mod b mod of an minus a plus mod a इंटू बी एन मायनस बी मॉडमध्ये, डिवाइड बाय डिनॉमिनेटर सेपरेट करा. मॉड बी इंटू मॉड बी एन अपॉन मॉड बी इंटू मॉड बी एन. ओके, तर इथं काय होतं पहा, हा बी बी कॅन्सल होतो, मॉड बी कॅन्सल होतं. इथं काही कॅन्सल होतं का? इथं काहीच कॅन्सल नाही होणार. मॉड बी बी एन म्हणजेच बी असतो, ठीक आहे. वी कॅन राईट धिस ॲज मॉड ऑफ ए एन डिवाइड बाय बी एन मायनस ए डिवाइड बाय बी, which is less than or equals to mod of an minus a divided by mod of bn mod of b. mod of bn ला आपण mod b लिहू. इथं प्लस mod of, see this, इथं 2 घ्या, कारण देतो मी, किंवा एक स्टेपच कॅन्सल करू. हा, याला सेकंड द्या. 1 मिनिट, याला इक्वेशन नंबर, सपोज दिस इज अ फर्स्ट. नाउ वी नो that bn minus b, which is mod of bn minus b, which is less than 1 by 2 mod b for epsilon is equals to 1 by 2 mod b. आपण epsilon is equals to 1 by 2 mod b घेतलं तर याची व्हॅल्यू आपण असं लिहू शकतो. That can be written as, therefore we can write this as mod of bn which is greater than 1 by 2 mod b. ओ एक मिनिट रे, mod b which is less than 1 by 2 mod b. तर या ठिकाणी आपण काय केलं, इथं रिप्लेस करा, पुट इन 3 मॉड बी एन आहे, तिथं 1 by 2 मॉड बी ठेवा.
मॉड बी एनची व्हॅल्यू 1/2 मॉड ऑफ बी. कसं या ठिकाणी हा व्हॅल्यू तुम्ही चेक करू शकता. लेस दॅन आहे, ओके. सी दिस ग्रेटर दॅन आहे पण लेस दॅन 1/2 मॉड बी, बीची व्हॅल्यू. हां ठीक आहे. पुट इन 3, पुट इन 1. So we can write mod of an divided by bn minus a divided by b which is less than or. हे कसं आलं इथं पारे, ही जी टर्म आहे मी तुम्हाला समजून सांगतो बाजूला, कारण प्रूफमध्ये ते खूप मोठं होईल. मॉड ऑफ bn मायनस बी विच इज लेस दॅन 1/2 इप्सिलॉन. 1/2 इप्सिलॉन घेतलं, इप्सिलॉन म्हणजेच या ठिकाणी 1/2 बी घेतला. आता ह्याला जर सेपरेट केला तर मायनस बी उजव्या बाजूला जाईल आणि इकडच्या बाजूला काय येईल पहा, प्लस बी येईल. हा बी इकडे येतो म्हणजेच याचा अर्थ मॉड बी का असं याला लेफ्टला घ्या, विच इज लेस दॅन ग्रेटर दॅन ऑर इक्वल्स टू 0 असतो. हे प्लस बी आणि हा मायनस बी मॉड बी, प्लस बी मॉड बी घेतला तर या ठिकाणी ग्रेटर दॅन येतो. हे सॉल्व करा, ही मधली स्टेप तुम्ही सॉल्व करा इकडे लेफ्टला घेऊन. सो वी कॅन गेट धिस व्हॅल्यू bn इज ग्रेटर दॅन. हां तर ठेवा आता इथं काय येईल पहा, विच इज लेस दॅन ऑर इक्वल्स टू bn इज ग्रेटर दॅन बी. सो 2 इंटू मॉड ऑफ an मायनस ए डिवाइड बाय. आता इथं काय झालं, हे मॉड बी तर मॉड बी अगोदरच कट झाला होता. bn ची व्हॅल्यू लिहिली मॉड बी प्लस इथं काय येईल पहा, मॉड ए 2 इंटू मॉड ए मॉड ऑफ bn मायनस बी डिवाइड बाय. आता या bnच्या जागी 1/2 मॉड बी ठेवल्यामुळं 2 न्यूमरेटरमध्ये आला आणि इथं मॉड ऑफ बी स्क्वेअर झाला. याला इक्वेशन नंबर 2 द्या. सपोज दिस इज इक्वेशन नंबर 2. नाउ सी दिस, given that limit n tends to infinity an is equals to a and limit n tends to infinity bn is equals to b, then by the definition काय, for given epsilon greater than 0 there exists positive integer m1 and m2 such that positive integer m1 and m2 such that काय घेता येईल पहा, such that कंपॅरिझन करा, मॉड ऑफ an मायनस ए विच इज लेस दॅन मॉड बी डिवाइड बाय 4 इंटू इप्सिलॉन फॉर ऑल m n इज ग्रेटर दॅन m. याला इक्वेशन नंबर सपोज 3. अँड हे काय घेतलं लक्षात ठेवा, मी सांगतो तुम्हाला. मॉड ऑफ bn मायनस बी विच इज लेस दॅन 1/4 मॉड ऑफ बी स्क्वेअर डिवाइड बाय मॉड ए प्लस 1 इंटू इप्सिलॉन फॉर ऑल n इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल्स टू m2. याला इक्वेशन 4 आहे. आता अशा पद्धतीने घेतलं की त्या सर्व टर्म कॅन्सल होतात आणि इप्सिलॉन/2 राहतं कुठं, इथं इक्वेशन 2 मध्ये. आता an मायनस ए ची व्हॅल्यू जर ती आपण आणून ठेवली तर सर्वच कॅन्सल होतं. इप्सिलॉन/2 आहे ना, आपण 4 घेतलाय, मॉड बी अपॉन 4 घेतलं म्हणजे मॉड बी कट होतं, 2 अपॉन इप्सिलॉन येतं. सेम प्रोसेसमध्ये we can take put 3 and 4, put
3 and 4 in 2. So we get, आपल्याला काय मिळेल मग डायरेक्ट लिहितो आता मॉड ऑफ, तुम्ही करा ते बाजूला करा होमवर्क कुठंतरी स्टेपमध्ये लिहायची गरज नाही. ए एन अपॉन बी एन मायनस ए अपॉन बी which is less than epsilon by 2 upon epsilon by 2. Therefore, mod of an upon bn for all, इथे एक राहिला पहा, इथे एक राहिला, 1 minute, take m is equals to maximum of m1, m2. मग आता आपल्याला इथं लिहिता येतं a डिवाइड बाय b विच इज लेस दॅन इप्सिलॉन फॉर ऑल n इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल्स टू m. फॉर ऑल n इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल्स टू m. Therefore, limit n tends to infinity an divided by bn which is equals to limit n tends to infinity an divided by limit n tends to infinity bn which is equals to a by b, and hence proved. Hence proved. अशा पद्धतीनं हे आपल्याला प्रूव्ह करता येतं. ठीक आहे, तर हा पार्ट सर्वच्या सर्व व्यवस्थित पहा थोडं आणि थेरम प्रूव्ह करा, म्हणजे इथं संपतो. काही अडचण आली तर तुम्ही विचारा. फक्त मला इथं एवढं सांगायचं आहे तुम्हाला, हा जो पार्ट आहे, इथं जो पार्ट आहे, सी दिस लेफ्ट साइडचा जो पार्ट आहे हा आहे, हा राईट साइडचा पार्ट आहे, लक्षात ठेवा. सी दिस इज द राईट साइड, हा. पण लेफ्ट साइडला जर घेतला तसं तर कसं होतं, हे मॉड ऑफ bn which is less than, आता हे जर लेफ्टला घेतला तर कसं होतं, हे b मायनस मॉड ऑफ 1/2 bn येतं, 1/2 bn मॉड bn. मग हे मॉड जर घेतला तर 1 मायनस 1/2 म्हणजेच 1/2 मॉड b विच इज लेस दॅन मॉड bn असं येतं. हे यालाच असं सुद्धा लिहू शकता तुम्ही, वाटलं तर लिहा तसं. म्हणजेच सपोज दिस, 1 मिनिट, तुम्हाला असं डायरेक्ट नाही लक्षात आलं तर या पद्धतीनं सुद्धा लिहा. दॅट इज, अँड धिस इम्प्लाइज दॅट 1/2 मॉड b विच इज लेस दॅन मॉड ऑफ bn. आणि हे पुट इन 1, हे असं पण लिहिता येतं. ही लेफ्ट साइड आहे, कसं आलं इथं सांगितलेलं आहे पाही, या पद्धतीनं आलेलं आहे. ठीक आहे, असो, काही अडचण नाही. तर आपण या ठिकाणी थांबू. काही पार्ट असेल, काही समजलं नसेल तर विचारा, परंतु थेरम व्यवस्थित लिहून काढा, नोट्स व्यवस्थित लिहून काढा. काही जणांच्या असाइनमेंट्स काही पाठवायला लागलेत, मी लक्षात ठेवा त्याची नोंद घ्यायला लागलो. मला प्रत्येक वेळी तुम्हाला सांगणं होणार नाही, पण असाइनमेंट व्यवस्थित प्रॉपरली काढा, स्वतःचेच प्रॉपरली काढा, फॉरवर्ड करू नका.